नमस्ते. मैं दुधीची भाजी बनवते आहे. त्याच्या आधी तुम्हाला मी सांगते की माझं आहे ना नवीन चॅनल उघडलं आहे, शुभांगी किर वर्ल्ड. आणि त्याच्यामध्ये आहे ना गोष्टी वगैरे स्टोरी सर्व म्हणजे उखाणे म्हणी हे सर्व जेवढं मला येतं ना मराठी भाषेमध्ये तेवढं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते माझं चॅनल बघायला विसरू नका. आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. हा दुधी आहे, म्हणजे साल काढून आहे ना मी अशी फोडं करून अशी बारीक घेतलेली आहे. आणि हा दुधी आहे ना 10 रुपयाचा आहे. एवढा मोठा होता, एवढा मोठा दुधी होता, हातभर लांब. हे टोमॅटो आहेत, 2 कापून घेतले आहेत. हे खोबरं आहे ओलं नारळाचं किसलेलं अर्धी वाटी, जास्त आहे. हा एक कांदा आहे मोठा. हे हिरवी मिरची आहे, 3-4 मिरची घेतली आहे. ही कोथिंबीर आहे, 1 वाटी बारीक करून घेतली आहे. हे मीठ आहे चवीपुरतं. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. आणि थोडीशी आहे ना मी 1 चमचा आहे. आणि थोडीशी आहे ना ह्या कढीपत्ता घेतला आहे, 4-5 पानं. आणि हे तेल आहे. आता मी तुम्हाला करायचं दाखवते. गॅस पेटवला आहे, आता कढई पण ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना असं थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे आपल्याला भाजीला लागेल तेवढं टाकायचं. त्याच्यामध्ये आहे ना हा कांदा कापलेला टाकायचा. त्याच्यामध्ये ही 4-5 पानं घेतली आहेत कढीपत्त्याची ती. हे मिरची आहे, 2-3 मिरची घेतल्या आहे, म्हणजे आपल्याला तिखट पाहिजे ना तेवढं घ्यायचं. अरे कांद्याची आहे ना चांगली फ्राय करून घ्यायची. कांदा अशी मस्त फ्राय झाली आहे बघा. आता त्याच्यामध्ये आहे ना हा दुधी टाकायचा. आणि ह्या भाजीमध्ये कसं आधी टोमॅटो नाही टाकायची, आधी ही भाजी टाकायची. आणि आता मी टोमॅटो टाकणार आहे. प्रत्येक डिशमध्ये कसं पहिले टोमॅटो टाकतात ना, पण ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, वाफेने बनवायची आहे भाजी. आता मी सर्व असे मिक्स करून आहे ना ह्याच्यावर मी 2 मिनटं झाकून ठेवणार आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आता मी 2 मिनटासाठी आहे ना झाकून ठेवते. गॅस फास्ट केलेला आहे, म्हणजे 2 मिनटासाठी. आपले 2 मिनटं झाले, झाकण काढून बघते. हे बघा पाणी नाही टाकलं तर पाणी किती सुटलं आहे बघा. ह्या भाजीमध्ये आहे ना पाणी नाही टाकायचा. भाजी आणि टोमॅटो एकत्र टाकायचे. आता याच्यामध्ये आहे ना मी सर्व साहित्य टाकते त्याचं. आणि भाजी कशी मुरायला ठेवते एकदम मीडियम गॅसवर, म्हणजे कशी लवकर चांगली शिजेल. हे खोबरं आहे ओलं. ही कोथिंबीर आहे. हे मीठ आहे, म्हणजे मीठ आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं चवीपुरतं. भाज्या कशा आपण तिथेच उभं राहून झटकीपट केले ना की गॅस पण आपला वाचतो. भाजीला वास पण छान यायला लागला आहे मस्त. आता मी गॅसवर झाकण ठेवते आणि मीडियम गॅस ठेवते. नंतर तुम्हाला आहे ना परत 2 मिनिटांनी एकदा ढवळून दाखवते. बघूया आपली 2 मिनटं झालेली आहे. आपण झाकण खोलून आपली छान झाली आहे भाजी. मी हळद नाही टाकली आहे, म्हणजे तुम्हाला असे टाकायला वाटली ना तर टाकू शकता. आता मस्त भाजी झालेली आहे. आता फक्त आहे ना 1 मिनिटासाठी मी झाकण ठेवते आणि थोडा गॅस मीडियम करते. म्हणजे थोडे कच्चे फोडी आहेत ना, हे असे कच्चे फोडी असतात, म्हणजे अशी हिरवे दिसतात ना ते कच्चे फोडी.
म्हणजे थोडीशी वाफ लावायची त्याला आता परत, म्हणजे आपली भाजी आहे ना 6 मिनिटात शिजते. मी आता तुम्हाला 2 मिनिटं सांगितलेली, पण 1 मिनिटामध्ये झाकण खोलते. आणि आता 1 मिनिट आहे ना आपण कशी भाजी चांगली तरसवत राहायची, म्हणजे आपली मस्त 6 मिनिटात भाजी तयार होते. आणि आपण तिथेच भाजी बनवत राहिलं ना, गॅसकडेच लक्ष असला ना आपला, तर कसं गॅस पण फुकट जात नाही. आता मी गॅस जरा थोडा फास्ट करते. भाजी पण मस्त तेल सोडायला लागले बघा, छान. आता आपली अशी भाजी चरचरते ना, तोपर्यंत आपण तर सवयच राहायची. म्हणजे चरचरायची बंद झाली ना, मग भाजी आपली म्हणजे कंप्लीट झाली समजायचं. भाजी आपली छान मस्त झालेली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. त्या भाजीला शिजायला आहे ना 6 मिनिटं लागली, म्हणजे आपण तिथेच असलो ना तर पटकन अशी करून घ्यायची. दुधीची भाजी आपली मस्त छान झालेली आहे. अशी तुम्ही पण बनवा.